जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये विरोधकांनी आपले अर्ज माघार घेऊन पैसे वाचवावेत असा खोचक सल्ला भाजपाचे मंत्री चंद्रकांत पाटलांनी विरोधकांना दिला। ते सांगलीत भाजपच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत बोलत होते। हरिपूर इथं समडोळी जिल्हा परिषद गटातील भाजप उमेदवारांचा प्रचार शुभारंभ चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत पार पडलेला आहे। आणि महानगरपालिकेचे सगळे रिझल्ट पाहिल्यानंतर विरोधकांनी उद्या लास्ट डे आहे त्यात जरा विड्रॉवल केलं तर त्यांचे पैसे आणि वेळ वाचेल असं माझं मत आहे। परंतु ते तसं करत नाहीत, कारण राजकारणामध्ये गट टिकवायला होतं। मी पण छोटे गावचे, तुम्ही गट पीठ सगळे शब्द मला माहिती आहे, यंत्रणा शब्द माहिती, बळ शब्द माहिती, तर ते यंत्रणा आणि बळ देऊन थकतील विचार आहे, कारण पडायचंच आहे।